हॅलो गाईज, तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी मिशोवरून लहान मुलांचे 5 ड्रेस उन्हाळ्यासाठी मागवले होते. तर हे 5 पीस आज आलेले आहेत. ऑलरेडी मी ओपन केलं होतं आणि तुम्हाला मी दाखवते. तर हे असे आलेले आहेत गाईज ड्रेस, बघू शकता. छान आहे, मला पण आवडले. आणि ह्या पॅन्टीज आहेत. छान आहे, क्वालिटी पण चांगली आलेली आहे. फक्त थोडे कलर डार्क हवे होते मला, पण ठीक आहे, छान आलेले आहेत उन्हाळ्यासाठी. तुम्हीही जर तुमच्या मुलांसाठी जर मागवणार असेल तर मी कमेंटमध्ये टॅग करा, मी लिंक पाठवते. थँक्यू, टाटा.